नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण कुकरमधील अगदी झटपट आणि तरीदार चिकन कसं बनवायचं हे पाहूया। हे पहा, खूप छान तयार झालं आहे। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। कुकर चिकन बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो चिकन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता सुरुवातीला आपण ह्याला मीठ लावून घेऊया। पाव चमचा हळद घेतले, ती घालूया आणि छान याला मिक्स करून घेऊया। मीठ आणि हळद लावल्याने चव छान येते आपल्या चिकनला। सर्व बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे। हे पहा, छान मिक्स झालेलं आहे। आता आपण ह्याला 10 मिनिटं बाजूला ठेवूया। हे पहा, कुकर चिकन बनवण्यासाठी आपण इथे कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे। ह्यामध्ये 2 मिडियम आकाराचे कांदे, 4-5 लसणीच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या ह्यांचे आपण पेस्ट करून घेतलेली आहे जाडसर। इथे आपण 2 मिडियम आकाराचे टोमॅटो बारीक वाटून घेतलेले आहे। इथे आपण 1 वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे। इथे आपण 2 बटाटो सालासकट फोडी करून घेतलेला आहे। तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे पहा, कुकरमध्ये 1 मोठा चमचा तेल आपण गरम करून घेतले। त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया। जिरं पहा छान फुलत आले। त्यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट करून घेतले ती घालून घेऊया, परतवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे। अगदी सोपी रेसिपी आहे आणि कुकरमध्ये तर अगदी झटपट तयार होते। या पद्धतीने तुम्ही कुकर चिकन बनवून पहा। हे पहा, छान तेल सुटायला सुरुवात झाली। आता आपण हळद मीठ लावून घेतलेलं चिकन घालून घेऊया आणि छान याला परतवून घेऊया। दोन मिनिटं छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे। हे पहा, छान परतवून झालेलं आहे। आता यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालूया आणि 1 वाफ काढून घेऊया। झाकण काढून घेऊया। हे पहा, छान वाफ आलेली आहे। एकदा आपण फिरवून घेऊया। हे पहा, छान पाणी सुटायला सुरुवात झाली। आता आपण लगेच मसाले घालून घेऊया। पाव चमचा हळद घालूया। सुरुवातीला आपण हळद घातले त्या अंदाजाने आपल्याला हळद घालायची आहे। 1.5 चमचा आपण मालवणी मसाला घालूया। अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय तो घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया। मसाले छान लागले पाहिजेत चिकनला, याप्रमाणे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे। हे पहा, छान मसाले लागलेले आहे सर्व चिकनला। आता आपण जे टोमॅटोची आपण पेस्ट करून घेतले ती घालून घेऊया, मिक्स करून घेऊया। आता आपल्याला टोमॅटोला तेल सुटू द्यायचं आहे। हे पहा, टोमॅटोला तेल सुटायला सुरुवात झाली। आता आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण घेतलंय 1 वाटी ते घालून घेऊया, मिक्स करून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट तयार होतो आणि चवीला तर खूप छान लागतं। या पद्धतीने तुम्ही
कुकर चिकन बनवून पहा. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं आपण तेल सुटू देऊया. वाटणाला पहा छान तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण ह्यामध्ये 1.5 ग्लास गरम पाणी घेतले, ते घालून घेऊया. आपण जे बटाट्याच्या फोडी घेतलेल्या ते घालून घेऊया. आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपण सुरुवातीला घातले त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि छान एकजीव करून घेऊया. आता आपण 5 मिनिटाची याला उकळ काढून घेऊया. हे पहा छान उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण गॅस स्लो करूया. आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. शिट्टी लावूया आणि ह्याला 2 शिट्ट्या काढून कुकर आपण थंड करून घेऊया. हे पहा आपण 2 शिट्ट्या करून कुकर थंड करून घेतलाय. आता आपण झाकण उघडूया. हे पहा अगदी झटपट कुकरमधील चिकन आपलं तयार झालेलं आहे. तरी पहा खूप छान आले. या पद्धतीने तुम्ही कुकर चिकन बनवून पहा. खूप छान होतं, तरीदार. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.